नमस्कार आणि येवकार तुमकां सगळ्यांक एक खास कार्यावळ सध्या म्हाज्या खातीर तितलीच खास आसा आनी आमच्या गोंयकारांक खातीर ही ट्रीट आसतली बिकॉज अशे एक व्यक्ती आमच्या बरोबर आसा जांचे कडल्यान आयकपा सारकें खूब आसा आमकां. येस, हांव जेन्ना आयकपा सारकें म्हणटा तेन्ना तांच्यो गजाली आयकपाकूय आवडटल्यो बट तांचे कडल्यान तांचो सूर ताल लय हें सगळें आयकपाक आवडटलें. येस, एक सिंगर, क्लासिकल सिंगर आमच्या बरोबर आसा जांच्यांनी पुराय गोंयच्याच न्ही महाराष्ट्रांतल्याच न्ही जाल्यार पुराय देश आनी विदेशांत सुद्दां आपलो जो मोग आसा तो काळजान दवरलेलो आसा. नॅशनल अवॉर्ड जांकां फावो जाल्लो आसा आनी आमच्या गोंयांत सुद्दां हालींच एक कॉन्सर्ट जालो. आय थिंक आमी तांच्या बद्दल उलयतना आनी चड कांय इंट्रो दिना, मेळुया आमी महेश काळे सर. बरोबर आसा सर. सगळ्यात आधी येवकार कोंकणीन करता सर तुमचो. हय हय मजा करता पण खूप खास आसा. कोंकणी गोव्या लोकांक म्हाज्यावर मोग आसा. खूब मोग आसा सर, खूब मोग आसा सर. आनी एक कनेक्शन आसा, जेन्ना हांव हो इंटरव्यू जेव्हा घेतो मला कोंकणीत सुरू झाली बोलला तरी मला जेव्हा मी हा इंटरव्यू सुरू केला ना आणि माझ्या बाबाचा बर्थडे 12 जानेवारीला आहे. अरे वा. आणि मला तो आधी मी बघताना आता हां कशापासून सुरू करू आणि हा पॉईंट मला एवढा आवडला की हां अच्छा. मी तिथूनच सुरुवात करतो सर. आणि सुरुवात करताना मी आशीर्वाद घेऊन सुरू करतो सर, कारण मी बाबांचा पण आशीर्वाद घेऊन सुरू केलेलं काम. सर, सगळ्यात आधी गोवा आणि म्युझिकचं नातं मला वाटतं खूप जुनं आहे. त्यात काही वेगळं हे नाही आहे. गोव्यात आल्यावर जेव्हा तुम्ही सिंगिंग शोज करतात काही वेगळं जाणवतं तुम्हाला की हां नॉर्मली जिथे शो करतो तसंच आहे? नाही, मला खूप खास जाणवतं गोव्याबद्दल. पहिलं कारण त्याचं असं आहे की माझे गुरुजी पंडित जितेंद्र अभिषेकी गोव्याचे आहेत. मंगेशीचे पुरोहित घराण्यापैकी ते आहेत. त्यामुळे मला गोव्याकडे येत असताना माझ्या गुरुजींच्या गावी येतोय असं दरवेळेला वाटतं. दुसरं म्हणजे मला कायम वाटतं की बहुतेक मागच्या कुठल्या तरी जन्मात मी गोव्याचा असणार, गोवेकर असणार. कारण मला प्रत्येक वेळेला जेव्हा मी लँड होतो आणि गोव्याची हवा लागते तेव्हा असं मला आतमधनं शांत छान वाटतं. आणि गाण्याच्या दृष्टीने पाहाल तर तुम्ही भारतीय संगीतावरती अधिराज्य करणारे अनेक मंडळी ही गोव्याची आहेत. तर मंगेशकर किती नाव घेऊ, मंगेशकर कुटुंब असेल, माझे गुरुजी अभिषेकी बुवा असतील, मोगूबाई कुर्टीकर, किशोरीताई आमोणकर, मोगूबाई असतील, केरेकर असतील, लोलेकर असतील, शोभा गुरुटू असतील, किती नावं घेऊ, रामदास कामत आहेत, किती म्हणजे इतके लोक आहेत ज्यांनी शास्त्रीय, नाट्य, उपशास्त्रीय भारतातच नव्हे तर भारताची ओळख आणि संगीताची भारताच्या ओळख जगापर्यंत नेणारी मंडळी. त्यामुळे त्यांच्या गावी जेव्हा तुम्ही येता आणि तिथे गाता, तिथे कुठेतरी त्या मंडळीचा तुम्ही आशीर्वाद पण घेता आणि त्यांना मानवंदना पण देता. ह्या मानसिकतेने मी प्रत्येक वेळेला गोव्यात येत असतो. दादा, तुम्ही जेव्हा सांगितलं ना इथे येऊन तसं शांत वाटतं, मला खरंच आठवतं, कारण गोवा ही शांतादुर्गेची भूमी आहे. दुर्गा जेव्हा गोव्यात आली आणि तिथे असं एक आख्यायिका आहे की शांत झाली तेव्हा शांतदुर्गा झाली. जेव्हा पीस येतो आपोआप जेव्हा डोक्यात मनात, तेव्हा गाणं पण चांगलं होतं. साहजिक आहे. कुठल्याही गोष्टीकरता स्थिर असणं हे गरजेचं आहे. तुम्ही आता फोटो जरी काढायला गेला तरी स्थिर माणसाचाच फोटो नीट निघतो. स्थिर चित्त असल्यानंतर चांगल्या गोष्टी सुचतात. त्यामुळे स्थिरतेतनं सगळं घडत असतं. किंबहुना आपल्या आयुष्याचा वेधच आपण स्थिरतेकडे जाणाऱ्या आयुष्याचा वेध घेतो. कधी सुरांमधनं, कधी पेंटिंगमधनं व्यक्त होतो. व्यक्त झाल्यानंतर आपल्याला एका स्थैर्याकडे न्यायला लागतं. त्यामुळे स्थिर करणं हे मला असं वाटतं की मनुष्य जीवनाचं एक अंतिम टप्पा आहे. गाण्याच्या माध्यमातून हे एक चांगल्या प्रकारे खूप सहजपणे साध्य होऊ शकतं का दादा? हो, कुठल्याही कलेतनं जिथे तुम्ही आपल्या पलीकडच्या
जगाचा किंवा जीवांचा किंवा अस्तित्वाचा वेध घेता. तो वेध घेताना तुम्हाला एक हंबलिंग ह्युमिलिटी येते किंवा स्वर किती विशाल आहेत, किती तेजस्वी आहेत, किती प्रखर आहेत, हे जेव्हा लक्षात आलं की त्या प्रखरतेमध्ये तुम्ही स्वतःला एक म्हणजे काय म्हणतात त्याला, एक न्हावून घेता आणि ओशाळायला होतं, दोन्ही एका वेळेलाच होतं. त्यामुळे गात असताना, गाण्याचा विचार करत असतानाही एक कुठेतरी शांत स्थिर कायमच व्हायला होतं. चांगलं वाटतं ऐकायला दादा खूप, कारण अशा गोष्टी जसं मी आत्ता विचार करतो की ये रे घना न्हाऊ घाल माझ्या मना, कारण मनाला समजा आंघोळ घालायची आहे तर चांगल्या विचारांची गरज आहे. सुरांच्या माध्यमातून पण मनाला आंघोळ घालता येते का दादा? सुरांच्या माध्यमातूनच घालता येणार ना, कारण मन कुठे तुम्ही दाखवा मला, तिथे कुठलं पाणी आणि कुठला साबण जाणार. मला असं वाटतं की जिथे श्वास पोचू शकतो तिथे स्वर पोचू शकतो, जिथे श्वास पोचू शकत नाही तिथेही त्या श्वासाचं स्वरात रूपांतर झाल्यानंतर स्वर पोचू शकतो. असा हा अविरत अगम्य असा स्वर आहे आणि त्याच अगम्य स्वराचा वेध घेणं हे कलाकारचं ध्येय असतं. Empowering tribal entrepreneurs in Goa. The GTEGP scheme by EDC Limited provides financial assistance to support self-employment and business ventures among tribal communities. Age limit 18 to 45 years. Project cost up to 25 lakhs. 40% capital subsidy. Margin just at 5%. Call today 7720047279. Apply today at EDC to grow your business. खूप जास्त इंटेन्स व्हायला लागले गोष्टी सध्या. मी थोडं हे करतो दादा, म्युझिक जे आहे मी जरा ह्याच्याकडे येतो, कारण आजकाल यूथ जो आम्ही म्हणतो त्याला अंडरग्राऊंड म्युझिक म्हणा, कॉन्टेम्पररी म्युझिक म्हणा, किंवा ह्याची आवड आहे. पण आजकाल आम्ही गोव्यात हा ट्रेंड पण बघितला आहे. मागे तुमचा शो झाला गोव्यात आणि एवढा सक्सेसफुल झाला तो. एक क्लासिकल सिंगिंग यूथ एन्जॉय करत होते हे बघितलं. काय वाटतं दादा, यूथ म्युझिककडे, क्लासिकल म्युझिककडे वळायला काय रिझन्स आहे? आता रिझन यूथला विचारायला पाहिजे तुम्हाला, पण मला जे लक्षात येतं ते असं की यूथ हा कायमच चोखंदळ असतो. माझा तरुणाईवरती अत्यंत मनापासून विश्वास आहे. त्यांच्यापर्यंत पोचलं तर पाहिजे गाणं. बरोबर. तुम्ही जो उल्लेख केला, मला माहीत नाही कुठल्या कार्यक्रमाचा उल्लेख केला, श्यामाप्रसाद मुखर्जीमध्ये. त्याच्या अगोदर मी 31 डिसेंबरला गायला आलो होतो. हो, 31 डिसेंबरला साधारण 5-8 हजार लोक झाडावरती, टपावरती सगळीकडे बसून ऐकत होती. तो गोवा मला माहिती आहे, जो रामकृष्ण हरीच्या गजरानी, पांडुरंगाच्या गजरानी 31 डिसेंबर साजरी करतो. फार कमी लोकांना हा गोवा माहिती. मला जो गोवा माहिती आहे तो हाच आहे, पावसात अनुभवण्याचा गोवा आहे, किंवा या मंदिरातला गोवा आहे, किंवा कीर्तन परंपरा असेल, नाट्य परंपरा असेल, ह्यात जो खरा गोवा आहे तो त्यात गोवा आहे. आणि त्या गोव्याचा मी वेध घ्यायचा प्रयत्न करतो आहे. आणि तरुणाईला जर आपलं संगीत, आपली संस्कृती, आपलं साहित्य एका ॲक्सेसिबल पद्धतीनं देता आलं तर ती कायम तयार असते. आता तुम्ही श्यामाप्रसादचा जो इन्फ्युजनचा कार्यक्रम, इन्फ्युजनच्या कार्यक्रमाचा उद्देशच हा होता की तरुण लोकांपर्यंत शास्त्रीय संगीत कसं पोचवता येईल. तर त्यांना माहिती असलेली साऊंडस्केप, म्हणजे आता थोडक्यात सांगायचं झालं की तुमचं प्रेझेंटेशन जर एका पद्धतीचं तुम्हाला जेवणाचं आवडत असेल तर त्या प्रेझेंटेशनमध्ये मी आपली पाककला कशी सादर करू शकेन, आपली पुरणपोळी त्याच्यामध्ये कशी घालेन, या सगळ्या गोष्टी जर करता आल्या तर त्यांना चटकन ते आवडेलच की. त्याच पद्धतीनं ड्रम्स, गिटार, कीबोर्ड ह्यांच्या आधाराने शास्त्रीय संगीत त्यांच्या पुढे ठेवलं
तर ते कसं वाटेल ह्या करता इन्फ्युजन हा प्रयोग होता. आणि तुम्हाला कदाचित तुम्ही होता तिकडे असाल तर तुम्हाला त्याला इतका सुंदर प्रतिसाद मिळाला. खूप लोक आली होती, त्यात बहुतांश तरुण होते. आणि एवढंच नाही तर त्या सगळ्यांना खूप आवडलं, अत्यंत अलोट प्रेम मिळालं. त्यामुळे तरुण मुलं ही कायमच चांगल्या गोष्टींना प्रतिसाद देत असतात. तुमची एनर्जी पण त्यांच्याबरोबर मॅच होते. कारण अमित जो रॅपर होता, अमित खूप चांगला मित्र आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही जेव्हा बसलेलो, माझ्या शेजारीच आहे, सो आम्ही बसलो होतो तेव्हा आम्ही बोलत होतो की तुमची एनर्जीबद्दल त्यांनी खास करून सांगितले की व्हॉट ॲन एनर्जी. प्रत्येक ॲक्टरला किंवा सिंगरला ही एनर्जी कळायला पाहिजे. ती एनर्जी कशी तुम्ही अरेंज करतात किंवा मॅच करून घेतात त्याला? मी काही करत नसतो. मी स्वतःला गाण्याच्या स्वाधीन करतो आणि मग जे काय एनर्जी वगैरे तुम्ही म्हणताय ते गाणंच घडवून आणतं. मी त्याच्यासाठी वेगळा काही माझी प्रक्रिया काही वेगळी नाही. कारण एवढं हेक्टिक होत असेल दादा, कारण रोज नव्या शहरामध्ये एक शो होतो, पूर्ण भारतात शो होतात आणि हे मेंटेन करणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे. ऑफकोर्स हे देवाची देणगी आहेत दादा, काही त्याच्यात हे नाही, पण ॲज अ ह्युमन बिईंग तुम्ही जेव्हा काम करतात तेव्हा हे मेंटेन करणं पण खूप. मुळात सांगू का, तुम्ही जर प्रेमात असला आणि आवडीचं काम करत असला तर जाणवत याच्या नाही. गोष्टी विचार करत नाही तुम्ही. अजिबात जाणवत नाही मला. कारण तुम्ही तसा विचार करायला गेला तर मी प्रवास कुठूनही कुठे करत असलो तरी एका आनंदाच्या क्षणापासून दुसऱ्या आनंदाच्या क्षणाकडे जात असतो आणि आनंदाचा कोणालाही थकवा येत नाही. हो, बरोबर आहे दादा. आणि आम्ही जेव्हा हे मला खूपदा असं जाणवतं जेव्हा अँकरिंग करतो ना दादा, कारण मी कितीही वेळ करू शकतो हे मला पण माहीत आहे. मी एका ॲक्टरला विचारलं होतं दादा की आर्टिस्ट, मी सिंगर असू दे, ॲक्टर असू दे, समाजाच्या प्रती संवेदनशील होणं भरपूर गरजेचं आहे असं वाटतं. कारण एका झाडाची कळवळ, एका माणसाची कळवळ हे जाणून कळायला पाहिजे, तेव्हा एक आर्ट चांगल्या प्रकारे बाहेर येऊ शकतो का? साहजिक आहे. कला म्हणजे कला ह्याकरताच आहे की जी संवेदना आपल्याला शब्दातनं किंवा रोजच्या दिनचर्येतनं व्यक्त करता येत नाही, ती व्यक्त करता यावी ह्याकरताच कला आहे. बहुतांश लोक ही कला करणारी जी असतात ती काय फुल टाईम कलाकार नसतात. मग का करत असतात ती कला? तुम्ही विचार केला आहे कधी? किंवा हे आत्ता म्हणजे आपल्या मनुष्य जीवाचं किंवा आपल्या संस्कृतीचा आढावा घेता आला तर परफॉर्मन्स हा आत्ता आला आहे. काही त्यापूर्वी गाणं काय काम करत होतं? तर एक आपल्यात असलेली सृजनशीलता आहे किंवा संवेदनशीलता आहे, या दोघांचं एकत्रीकरण होऊन त्याचं कलेमार्फत प्रकटीकरण करणं. त्यामुळे संवेदना असणं हे मला असं वाटतं की सगळ्यात पहिली रिक्वायरमेंट आहे. दुसरी त्या कलेमध्ये अवगत किती आहोत. दादा, आम्ही जेव्हा म्हणतो की शिक्षण हे कधी संपत नाही, ते मग एज्युकेशनलमध्ये असू दे, प्रोफेशनलमध्ये असू दे किंवा आर्टमध्ये सुद्धा, गाण्यामध्ये सुद्धा. कारण आम्हाला जेवढं वाटतं की हां, पंडित भीमसेन जोशी चांगले गायचे, हे सगळं, त्याच्या पलीकडे सुद्धा गाण्यामध्ये काही असू शकतं का? हो, तुम्ही त्यांना विचारलं तरी ते सुद्धा तेच सांगतील तुम्हाला. हे पहा, गाण्याचा वेध घेणं म्हणजे हा अथांग सागराचा वेध घेण्यासारखा आहे. कारण ज्या गोष्टीला तळ नाही किंवा ज्या गोष्टीला सीलिंग नाही, त्या गोष्टींचा तुम्ही कलेतनं वेध घेत असता. म्हणजे आता कुठलाही एक राग म्हणाल किंवा गाणं म्हणाल तर त्या रागाच्या एका वर्तुळाचा आधार घेऊन तुम्ही त्या वर्तुळातल्या विश्वाची एक कुठेतरी विचार करत असता. त्यामुळे आणि असे अनेक राग असतात. साधंच तुम्हाला सांगितलं की तुम्ही एका आयुष्यामध्ये आयुष्य तरी पूर्ण शिकू शकता का हो? मग राग तसंच आहे, आयुष्यच आहे. अनेक राग आहेत, प्रत्येक राग एक आयुष्य जगल्यासारखा आहे.
तो जन्मलतो षडजातनं, मग तो प्रकट होतो बंदिशीतनं, तो वाढतो आलापातनं, तिहायांमधनं तो साजरा होतो आणि शेवटी पुन्हा षडजामध्ये जाऊन विलीन होतो. हे तुम्ही पाहिलं तर जन्मापासनं परत येऊन मृत्यूपर्यंतचं जे चक्र आहे तेच रागाचं चक्र आहे. तर असे अनेक राग तुम्हाला जर शिकायचे असतील तर एक जन्म पूर्ण खूप अवघड आहे. त्यामुळे रागाला तळही नाही आणि रागाला चप्परही नाही. आता पंडित जितेंद्र अभिषेकी यांच्याबरोबर पण तुम्ही गोव्याला फर्स्ट टाइम केव्हा आलेलं आठवतं? मी अभिषेकी बुवांबरोबरच आलो होतो पहिल्यांदा गोव्यात. 90च्या दशकामध्ये. अच्छा. मी तेव्हा नुकताच इंजिनिअरिंग करायला लागलो होतो आणि इथे गोव्यात कला अकॅडमीमध्ये ब्लॅक बॉक्स आहे ना, हो. तिथे भजन संमेलन ठेवलं होतं. ओके. तेव्हा बाबू काका होते, बाबू खेडेकर कला अकॅडमीमध्ये होते. 7 दिवस अभिषेकी बुवांनी सकाळ संध्याकाळ भजन ह्या विषयावरती विद्यार्थ्यांना ते शिकवायचे. इतका अप्रतिम मला तो सुवर्ण क्षण माझ्यासाठी. कारण एकतर 7 दिवस 24 तास मला माझ्या गुरूंबरोबर सानिध्य, ते सुद्धा त्यांचं गोव्यावरती अलोट प्रेम. गोव्यात आलेले अभिषेकी बुवा हे कायमच एकदम वेगळं त्यांच्यामध्ये आनंद असायचा आणि ते बुवा बघायला खूप मजा यायचा. हो, नक्की. ते लाडही खूप करायचे. आम्ही सकाळचा सेशन झाल्यानंतर घरी यायचो, आम्ही खायचो, बुवांना थोडं दुपारी वामकुक्षी, त्याच्यानंतर संध्याकाळचा सेशन झाल्यानंतर मीरामारच्या बीचवर जायचो. मग गाडी दार उघडं करून बाबा पाय फक्त ह्याच्यावरती ठेवायचे, वाळूवरती, आणि मी, शौनक दादा, तेव्हा पुरुषोत्तम काका होते, आम्ही पळापळी झटापटी त्या बीचवरती करायचो. इतकं फार मजा आला. ती पहिली माझी ट्रिप. तेव्हाचा गोवा आणि आताचा गोवा काय वाटतं तुम्हाला? हे पहा, तेव्हाचा मी आणि आत्ताचा मी पण वेगळा आहे. तेव्हा मला दाढी मिशाच नव्हत्या, अजून आल्याच नव्हत्या. तसं बदल हा निसर्गाचा नियम आहे. परंतु मला ती जी ऊर्जा आहे, समुद्राकडे तुम्ही जा, समुद्रात तीच ऊर्जा आहे. तुम्ही झाडांकडे जा, तीच ऊर्जा आहे. तुम्ही पाऊस पडत असताना इंटिरियर जा, तिथे तीच ऊर्जा आहे. त्यामुळे बघायला गेलं तर गोवा आहे तसाही आहे आणि पाहायला गेलं तर तो बदलला पण आहे. दाने दाने में आरोग्य प्राप्तिरस्तु. दाने दाने में सौभाग्य प्राप्तिरस्तु. अमृत जैसा इसका स्वाद, ये है पौष्टिकता का प्रसाद. कण कण में पंचामृता, रग रग में पंचामृता, तन मन में पंचामृता, देश भर में पंचामृता, घर घर में पंचामृता प्राप्तिरस्तु. शुद्ध भी, स्वाद भी, सेहत भी. पंचामृता खाओ, हेल्दी जियो. दादा, मी फेस्टिवलकडे येतो. आता चिखलकाला फेस्टिवल होणार आहे आणि तुम्ही परफॉर्म पण करणार आहे. तुम्ही आधी पण परफॉर्म केलं आहे तिथे. ह्याच्या आधीचा एक्सपिरियन्स, कारण चिखलकाला इटसेल्फ इज अ डिवाईन एक्सपिरियन्स आहे. कारण एक फेस्टिवल आहे जो भारतात एकच कडे होतं, जे मडमध्ये, चिखलमध्ये खेळणं, आणि ते ॲज अ मेडिसिन म्हणून यूज होतं. कसं वाटतं ह्या फेस्टिवलला परफॉर्म करताना? खूप आनंद होतो. दुसऱ्यांदा येतो आहे याचा आणखीन आनंद होतो. मुळातच ना, हे ह्या प्रकारचे जे महोत्सव असतात ना, ते इक्विलायझर्स असतात. पहा, आपण तू कोण रे, मी कोण रे हे न बघता एकाच भूमातेच्या चिखलानी एकमेकांना रंगावत असतो. त्यामुळे कुठेतरी तू आणि मी हिचेच लेकरू आहोत हे दर्शवणारा हा फेस्टिवल आहे. दुसरी गोष्ट, हा गोव्यात होतो. तिसरी गोष्ट मला आठवते, मी मागच्या वेळेला जेव्हा गेलो होतो तेव्हा धो पाऊस पडत आणि देवळात आम्ही जाऊन मी दर्शन घेतलं आणि आलो. गायला बसलो तेव्हा पाऊस पडत होता. मंडपातली जी मंडळी होती ती त्यांना
पण पलीकडे देवळाच्या पायऱ्या म्हणजे रस्त्याच्या पलीकडे लोक भिजत 2-2.5 तास माझं गाणं ऐकत होते. हो. अनेक लोक. इतकं प्रेम कोण देतं मला सांग. म्हणून माझं गोव्यावरती खूप प्रेम आहे. आणि परत त्याच महोत्सवात येतोय मी. परत तोच मौसम आहे. मी प्रार्थना करतो की पाऊस जर आला नाही त्यावेळेला तर लोकांचं त्यांना भिजायला लागणार नाही. पण जर कृष्णाची इच्छा असेल की आम्हाला सरीमध्ये न्हावून काढायचं तर त्यालाही तयार आहे. आता काही एक्सपिरियन्स असं आठवतं की एक आशीर्वाद गोव्याकडून तुम्हाला मिळाला आहे, कोणीतरी एक तुमचं श्रोते आहे ते येऊन, ऑफकोर्स वयस्कर असतात ते डोक्यावरती हात ठेवून आशीर्वाद नक्की देत असेल, पण असा काही एक्सपिरियन्स आठवतं आहे का तुम्हाला? खूप आहेत. किती सांगू. मी माझे काही इकडचे मित्रमंडळी आहेत त्यांच्याबरोबर गेलो होतो. एक त्यांनी फार्मसारखं केलं होतं त्यामुळे. तर तिथे फार्मवरती जी त्याची काळजी घेणारी जी ताई होती त्यांनी मला बघितलं. छोटंसं घर होतं त्यांचं आणि प्लीज प्लीज एवढंच ती ताई म्हणत होती. आणि कोकणीमध्ये ती माझ्या फ्रेंड्सना सांगत होती त्याला सांग ना ये माझ्याकडे. मग मी गेलो. छोटं घर होतं पण त्यात तिने मला चहा पाजला. त्याच्यानंतर माझ्या बायको करता तिने काहीतरी हे वहिनीला द्या. मी पहा बऱ्याच वेळेला आपल्याला असं वाटतं की मग तिथे माणुसकी दिसली, तिथे मला प्रेम दिसलं, तिथे जिव्हाळा दिसला. असे खूप क्षण आहेत गोव्यामध्ये. मी ते डिचोळीच्या इथे एक सोडा देणारा नानीचा सोडा. नानीचा सोडा बरोबर. तिथे मी गेलो तर तो माणूस ते असं बऱ्याच वेळ टक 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 करत होता. दादा माझ्याकडे बघत होता आणि त्या मला कोकणी कळतं त्याला माहीत नव्हतं. अच्छा. तर ते विचारत होते हा कोण आहे रे, मला टी व्हीवर दिसतो. तर ते म्हटले हा गाणं, हा बरोबर आहे मला गाणं आवडतं तुमचं. तर हे झाल्यानंतर त्यांनी पैसे नाही घेतले. मग मी गाडी पुढे नेली. माझ्या मित्राला सांगितलं तू जा परत 2 सोडे पी आणि त्याला जास्तीचे पैसे देऊ ये. त्यामुळे हे इतकं प्रेम पदोपदी सर्वसामान्य लोकांमध्ये मिळतं. मी आमच्या विवर्सला सांगू इच्छितो 9:05 रात्रीचे झाले. सरांना मी जास्त त्रास देणार नाही. मला तुम्ही टाईम दिला हे खूप महत्त्वाचं आहे. आणि एक गोष्ट म्हणजे माझ्याकडे क्वेश्चन्स होते, मी एकही क्वेश्चन त्याच्यातलं विचारले नाही कारण एवढे सुंदर तुम्ही बोलतात, फक्त ऐकत राहू असं वाटतं. दादा आम्ही भेटू कधीतरी दादा परत. आणि ह्या गोष्टी आहेत मला वाटतं ते नॉट बिकॉज ऑफ इंटरव्ह्यू बट डॉक्युमेंट व्हायला पाहिजे, कारण विचार घडवतात दुसऱ्यांना. आणि हे मी नेहमी, कारण पंडित जितेंद्र अभिषेकींचं हे सुरांना चंद्रवा मी संध्याकाळचं ऐकल्यानंतर डोकं एवढं शांत होतं आणि त्याच्यातून काही काही सुचायला होतं मग. आणि हे मी बिलीव्ह करतो, कारण पेपर वाचन असेल किंवा काही असेल, लोकांच्या आयडियाज जेव्हा येतात माणूस आणखीन चांगल्या तऱ्हेने पुढे जातो, हे माझं मानणं आहे. म्हणून म्हणतो कधीतरी एकदा जेव्हा टाईम चांगला असणार तेव्हा मी भेटू दादा परत एकदा. आणि फेस्टिवल चांगला होणारच, कारण तुम्ही आहे म्हटल्यावर मला आणि काही डाऊटच नाही, गोवेकरांना डाऊट नाही. थँक्यू दादा, तुम्ही वेळ दिला आम्हाला. थँक्यू सो मच. आणि एक लास्ट प्रश्न मला खरंच एक विचारावा वाटतो, कारण मी जितेंद्र जोशी सरांना हे विचारलेलं आणि हे आज विचारतो, कारण ह्या जगात समजा बाउंड्रीज नसत्या, म्हणजे स्टेट बाउंड्रीज नसत्या किंवा कंट्रीच्या बाउंड्रीज नसत्या, देशाच्या बाउंड्रीज नसतात आणि एकच भाषा म्युझिकची असते, तर वर्ल्ड कसं असतं, जग कसं असतं दादा? सुंदर असतं. आत्ता आहे त्यापेक्षा कैक पटीने सुंदर असतं. कारण पहा एक तर संगीत ह्याच्या इतकी सुंदर भाषा नाही. बरोबर. ती समजली नाही तरी कळते. एक्झॅक्टली. मग आनंद देऊन जाते. एका सुंदर भाजीसारखी आहे किंवा इथल्या आपल्या आळसाणे आणि हे भाजीपाव आहे ना, तसं आहे. त्यात काय काय घातलं मला कळायची गरज नाही, मी खाल्ल्यानंतर मला आनंद झाला. अशी संगीताची भाषा आहे. जर सगळेच आनंदी असतील तर कोणी भांडणार नाही. बरोबर. त्यामुळे मला असं वाटतं की जगातल्या सगळ्या लोकांनी संगीत शिकावं, संगीत गावं. ह्याकरता नाही की त्यांना
त्यामध्ये फार पारंगत व्हायला पाहिजे किंवा त्यांनी कुठेतरी मैफिल करायची आहे. पण कुठेतरी मनुष्य चांगलं घडवण्यासाठी कलेचा खूप उपयोग होतो. आणि मग जर कला ही एक भाषा जोडत गेली ना, तर मला असं वाटत नाही की कुठलीही एक त्याच्यासाठी कोश त्याला कुठे अडकून ठेवू अडकूच शकत नाही. बरोबर. तो म्हणजे एका जीवाचं दुसऱ्या जीवाशी घडलेलं जडले ना नातं आहे ते नातं जडलं की जडलं. इन शॉर्ट फक्त प्रेमच प्रेम सगळीकडे पसरवत घेत जाईल. आमच्याच अभिषेकी बुवांचं एक बंध रेशमाचे मले पथजात धर्म किंवा नातेही जान ठावे ते जाणतात एक प्रेमास प्रेम द्या. मला वाटतं इथेच मी कारण ह्याच्या व्यतिरिक्त कुठलं स्टॉप नसणार आहे. मी फक्त स्टॉप म्हणतो, एंड म्हणत नाही, कारण परत कधी ना कधीतरी मला भेटायचं आहे आणि ह्या गोष्टी पुढे कंटिन्यू करायचं आहे. मी कॉमो म्हणू शकतो ह्या आजच्या इंटरव्ह्यूसाठी आणि प्रेमात प्रेम जोडावे. कारण यस, एक कलाकार फक्त प्रेम पसरवू शकतो आणि कलाकाराचं ते काम असतं लोकांपर्यंत प्रेम पोहोचवणं आणि ह्या जगात एक चांगल्या गोष्टी आणि प्रेम पोहोचवण्यासाठी. सर थँक्यू व्हेरी मच, तुम्ही वेळ दिला त्याच्यामुळे. देव बरे करू इन कोकणी सर. देव बरे करू. मागिरी थँक्यू सर. तुम्ही पळतात GNH. हो गया शुरू पहला सेमेस्टर, सीनियर सामने नर्वस फ्रेशर्स, लेक्चर्स, हैंगआउट्स, लेट नाइट रील्स, मस्ती वाले ये अपने व्हील्स, पहले प्यार की पहली राइड, slowly slowly matching vibe, एक्टिवा एक्टिवा एक्टिवा, फर्स्ट लव बोले तो एक्टिवा. आओ करें ट्राई एक नया पाथ, क्लिक योर फर्स्ट, मेक योर मार्क,